नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सर्व पूर्वज, वंश परंपरा, कार्मिक स्मृती, अनुवांशिक वेदना आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या दुःखांसाठी होओपोनोपोनो प्रार्थनेचा उपयोग करणार आहोत. चला सुरू करूया. प्रिय दिव्य निर्मात्मा, हे प्रिय माझ्या आत्म्या, माझ्या पूर्वजांनो, प्रिय ज्ञात आणि अज्ञात वंश परंपरेतील सर्व आत्म्यांनो, आज मी नम्रतेने, प्रेमाने आणि जाणीवेने तुमच्या समोर उभा आहे. ज्या वेदना शब्दात व्यक्त झाल्या नाहीत, ज्या अश्रूंना वाहण्याची परवानगी मिळाली नाही, ज्या भीती पिढ्यानपिढ्या हस्तांतरित झाल्या, ज्या अभावाच्या, संघर्षाच्या, अपराधीपणाच्या, लाजेच्या आणि दुःखाच्या कथा आमच्या रक्तात, पेशींमध्ये, DNA मध्ये, मनात, ऊर्जेत आणि आत्म्यात साठून राहिल्या, त्या सर्वांना मी प्रेमाच्या प्रकाशात आणत आहे. त्यांना हील करत आहे, रिलीज करत आहे. मी जे काही माझ्यात, माझ्या कुटुंबात, माझ्या पूर्वजांमध्ये, माझ्या रक्तात, माझ्या DNA मध्ये, माझ्या अवचेतन मनात, माझ्या अंतरात्म्यात किंवा काळाच्या कोणत्याही स्तरावर अजूनही काहीही जर उपचाराची वाट पाहत असेल, त्या सर्वांवर मी आता होओपोनोपोनोने उपचार करायला तयार आहे. प्रेमाने, करुणेने आणि दिव्य कृपेने त्यांना शुद्ध करायला तयार आहे. मी आता हिलिंग निवडत आहे, मी क्षमा निवडत आहे, मी मुक्ती निवडत आहे आणि मी प्रेम निवडत आहे. आणि आता ही प्रार्थना सर्व पिढ्यांच्या सर्वोच्च कल्याणासाठी मी अर्पण करतो. सर्व पूर्वज, वंश परंपरा, पिढ्यानपिढ्यांच्या वेदना, दुःख, अभाव, भीती, कार्मिक स्मृती आणि अपूर्ण ऊर्जांच्या संपूर्ण उपचारासाठी ही होओपोनोपोनो प्रार्थना मी सुरू करत आहे. माझ्या प्रिय पूर्वजांनो, मला माफ करा की तुमच्या अपूर्ण वेदना, न बोललेले दुःख आणि न व्यक्त झालेल्या भावना मी नकळे पुढे वाहत राहिल्या आणि पुढे आणल्या. कृपया मला क्षमा करा की मी या वेदनांमध्ये माझे नशीब आजमावून पाहिले किंवा स्वीकारले. धन्यवाद. मी आज मला या सगळ्या साखळ्या पाहण्याची आणि त्यांना मुक्त करण्याची जाणीव मिळत आहे, संधी मिळत आहे आणि मी ते मुक्त करत आहे. मी तुम्हा सर्वांचा आदर करतो, तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमच्या अनुभवांमुळेच मी आज इथं आहे. मी स्वतःला आणि तुम्हा सर्वांना माफ करतो. आपण सर्व आपल्या जाणीवेप्रमाणेच जगलो. माझ्या वंश परंपरेतील दुःखा, सॉरी की मी तुला माझ्या ओळखीचा भाग बनवले. कृपया मला क्षमा कर, मी तुला सोडण्यास घाबरलो. धन्यवाद की तू मला उपचाराची गरज दाखवलीस. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू मला अधिक जागरूक बनवलेस. मी स्वतःला आणि संबंधित सर्वांना माफ करतो, कारण आपण सर्व उपचार शोधत होतो. पिढ्यानपिढ्या चालत आलेली भीती, सॉरी की मी तुला सत्य समजलो. मला क्षमा कर की मी विश्वासाऐवजी तुझी निवड केली. धन्यवाद की आता धैर्य माझ्या रक्तात जागृत होत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू मला विश्वासाचे महत्त्व शिकवलेस. मी स्वतःला आणि सर्वांना माफ करतो, ज्यांनी भीतीतून निर्णय घेतले आणि आमच्या पिढ्यांमध्ये भीती निर्माण केली. ही माझ्या अभावांनो, माझ्या वंश परंपरेतील अभावांनो, माफ करा की तुमच्यामुळे समृद्धीपासून आम्ही दूर राहिलो. क्षमा करा की आम्ही भरभराटीला स्वीकारण्यास कमी पडलो आणि स्वतःला रोखलो. धन्यवाद
की आता नवीन शक्यता उघडत आहे आणि सर्व काही हील होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही आम्हाला कृतज्ञता शिकविली. मी स्वतःला आणि सर्व पूर्वजांना माफ करतो ज्यांनी कठीण परिस्थितीत जीवन जगले. हे अनुवांशिक वेदनांनो, सॉरी की मी तुम्हाला कायमचे सत्य मानले. क्षमा करा की मी उपचाराच्या शक्यतेवर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद की प्रत्येक पेशी आता नवीन माहिती स्वीकारत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला परिवर्तनाची संधी दिली. मी स्वतःला आणि सर्व संबंधित आत्म्यांना माफ करतो. हे कुटुंबातील न बोललेल्या भावनांनो, ही परंपरेतील सर्व सप्रेस्ड भावनांनो, सॉरी की तुम्हाला आम्ही मनात साठवून ठेवले. क्षमा करा की मी त्यांना प्रेमाने व्यक्त केले नाही. धन्यवाद की आता सत्य आणि प्रेम दोन्ही वाहू लागले आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही जोडणीची इच्छा दर्शवता. मी स्वतःला आणि सर्वांना माफ करतो ज्यांना भावना व्यक्त करता आल्या नाहीत. हे माझ्या वंश परंपरेतील अपराधीपणा, सॉरी की तुला मी तुझ्या आत्ममूल्याशी जोडले. माफ कर, मी स्वतःला शिक्षा करत राहिलो. धन्यवाद की आता मी मुक्तीची निवड करत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला आत्मकरुणा शिकवलीस. मी स्वतःला आणि सर्वांना माफ करतो. हे वंश परंपरेतील लज्जेच्या आठवणींनो, स्मृतींनो, सॉरी की मी तुमच्यामुळे स्वतःला लपवले. क्षमा करा की मी माझा प्रकाश कमी केला. धन्यवाद की माझे खरे अस्तित्व आता प्रकट होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला स्वीकृतीकडे नेलेत. मी स्वतःला आणि सर्वांना ह्यासाठी माफ करत आहे. हे माझ्या परंपरेतील त्यागाच्या जखमांनो, माफ करा. अजूनही तुमची वेदना मी वाहत आहे. क्षमा करा की मी प्रेमावर शंका घेतली. धन्यवाद की आता सुरक्षिततेची भावना जागृत होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला स्वतःकडे परत आणलेत. मी त्या सर्व जखमांसाठी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करत आहे जे कोणी यात इन्व्हॉल्व होते. हे माझ्या पूर्वजांच्या हे नाकारले गेलेल्या पूर्वजांनो, सॉरी की मी तुमच्या कथांना विसरलो. क्षमा करा की मी तुमचे दुःख समजून घेतले नाही. धन्यवाद की आज मी तुम्हाला सम्मान देत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझ्या रक्तात वाहता. मी तुम्हा सर्वांना मनापासून माफ करत आहे. हे माझ्या पूर्वजांच्या आणि वंश परंपरेतील संघर्षांनो, माफ करा की मी तुम्हाला जीवनाचा एकमेव मार्ग मानला. क्षमा करा की मी सहजतेला नाकारले. धन्यवाद की आता मी कृपेला स्वीकारत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला शक्ती दिलीत. मी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करते ज्यांनी संघर्ष केले. हे माझे वंश परंपरेतील नियंत्रणाच्या पॅटर्न्स आणि सवयींनो, सॉरी की मी तुम्हाला सुरक्षित समजले. क्षमा करा की मी जीवनावर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद की मी समर्पण आता माझ्यासाठी शक्य होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला जागरूक केलेत. मी आता स्वतःला आणि माझ्या वंश परंपरेतील सर्वांना माफ करतो यासाठी. हे माझ्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या रागा, सॉरी की मी तुला पुढे नेले. क्षमा कर की मी तुला प्रेमात रूपांतरित केले नाही.
धन्यवाद की आता मी शांतता निवडली. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू आम्हाला सीमा शिकवल्यास. मी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करतोय ज्यांनी कुणी राग केला असेल माझ्या परंपरेत. हे आमच्या पिढ्यांमधील दुःखाचा वारसा. सॉरी की मी तुला धरून ठेवले. क्षमा कर की मी आनंदाला दूर ठेवले. आणि धन्यवाद की आता आनंद माझ्यात पुन्हा जन्म घेत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला खोली दिलीस. मी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करतो माझ्या परंपरेत ज्यांनी दुःखाचा वारसा चालवला. हे आमच्या पिढीतील भीतीवर आधारित ओळखी. सॉरी की मी तुला माझे खरे स्वरूप मानले. क्षमा कर की मी माझी दिव्यता विसरलो. आणि धन्यवाद की तू माझे खरे रूप आता मला जागृत करायला मदत करत आहेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला सत्य शोधायला लावलेस. मी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करत आहे ज्यांनी भीतीवर आधारित ओळख ठेवली होती. हे आमच्या कार्मिक स्मृतींनो, सॉरी की मी तुम्हाला सतत पुन्हा निर्माण केले. क्षमा करा की मी जुने धडे पुन्हा जगलो. धन्यवाद की आता शिकणे पूर्ण होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझ्या आत्म्याला वाढवले. मी त्या सर्व स्मृतींना, स्वतःला आणि पूर्वजांना माफ करत आहे. हे आमच्या पिढ्यातील आत्मिक करारांनो, सॉरी की तुमचा अर्थ समजला नाही. क्षमा करा की मी विरोध करत राहिलो. धन्यवाद की आता ज्ञान प्रकट होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझ्या उत्क्रांतीचा भाग आहात. मी त्या सर्वांना माफ करत आहे आणि स्वतःलाही माफ करत आहे यासाठी. हे आमच्या कुटुंबातील मौन. सॉरी की तुझ्यामुळे सत्य दडपले. क्षमा कर की मी आवाज उठवला नाही. धन्यवाद की आता सत्य प्रेमाने व्यक्त होत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू प्रामाणिकपणा शिकवला. त्या सर्वांना क्षमा करत आहे की जे मौन राहिले आणि मी स्वतःलाही माफ करत आहे. हे वंश परंपरेतील अपूर्ण स्वप्नांनो, माफ करा की मी तुम्हाला विसरलो. क्षमा करा की मी स्वतःची क्षमता कमी केली. धन्यवाद की आता नवीन शक्यता फुलत आहेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही प्रेरणेचा स्रोत आहात. मी त्या सर्वांना माफ करत आहे ज्यांनी स्वप्न अपूर्ण ठेवलेत आणि मी स्वतःलाही माफ करत आहे. हे दिव्य निर्मात्या, मला माफ कर की मी वेगळेपणाचा भ्रम खरा मानला. क्षमा कर की मी माझ्या प्रेमाच्या उपस्थितीत विसरलो. धन्यवाद की उपचार, क्षमा आणि मुक्ती आता संपूर्ण वंशात प्रवाहित होत आहे. तुमच्यावर मी प्रेम करतो कारण तुम्ही सर्वांचे मूळ आहात. मी स्वतःला, माझ्या पूर्वजांना, माझ्या कुटुंबाला आणि सर्व संबंधित आत्म्यांना पूर्णपणे माफ करत आहे. ही माझ्या रक्तात वाहणाऱ्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या दुःखांनो, सॉरी की तुमच्या वेदनांना मी माझी ओळख बनवली. क्षमा करा, मी आनंदाला पूर्णपणे स्वीकारले नाही. धन्यवाद की आता दुःखाचे रूपांतर शहाणपणात होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला करुणा शिकवली. मी स्वतःला आणि सर्व संबंधित आत्म्यांना माफ करत आहे कारण आपण सर्व प्रेम शोधत होतो. हे माझ्या वंश परंपरेतील नाकारल्या गेलेल्या भावनांनो, सॉरी की आम्ही तुम्हाला दाबून ठेवले. क्षमा करा की मी तुम्हाला व्यक्त होण्याची जागा दिली नाही. धन्यवाद की आता उपचारासाठी सुरक्षित जागा निर्माण होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही सत्याकडे नेणारे संदेश वाहक आहात. मी स्वतःला माफ करतो कारण ज्यांनी ज्यांनी भावना लपवल्या त्या सर्वांनाही मी माफ करतो. हे आमच्या परंपरेतील त्याग आणि बलिदानाच्या पॅटर्न्स. माफ कर, मी स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष केले. क्षमा कर की मी स्वतःला शेवटी ठेवले.
धन्यवाद की आता मी संतुलन शिकत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला स्वाभिमानाचे महत्त्व दाखवले. मी स्वतःला माफ करतो आणि मी सर्वांना माफ करतो ज्यांनी प्रेमासाठी स्वतःला विसरले. हे आमच्या परंपरेतील कमतरता. सॉरी की मी तुझ्यावर विश्वास ठेवला. क्षमा कर की मी समृद्धीला दूर ठेवले. आणि धन्यवाद की मी आता भरभराट माझ्यासाठी सुरक्षित होत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला मूल्य ओळखायला शिकवलेस. मी स्वतःला आणि पूर्वजांना माफ करतो ज्यांनी कठीण काळ अनुभवला. हे माझ्या वंश परंपरेतील अपयशांच्या भीती. सॉरी की मी तुला माझ्या निर्णयांवर राज्य करू दिले. क्षमा कर की मी माझ्या स्वप्नांना थांबवले. धन्यवाद की आता धैर्य माझ्यात जागृत होत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला वाढण्याची संधी दिलीस. मी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करतो ज्यांनी भीतीतून निवडी केल्या. प्रिय कुटुंबातील न बोललेल्या रहस्यांनी. सॉरी की मी तुम्हाला सावलीत जगत राहिलो. क्षमा करा की मी त्या सत्याला सामोरं गेलो नाही. धन्यवाद की आता प्रकाश त्या अंधारात पोहोचत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला जागरूक केले. मी स्वतःला आणि सर्वांना माफ करतो ज्यांनी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी मौन निवडले. हे वंश परंपरेतील शेम, गिल्ट आणि रिग्रेटच्या स्मृतींनो. सॉरी की मी तुम्हाला माझ्या आत्ममूल्याशी जोडले. क्षमा करा मी स्वतःला अपूर्ण समजलो. धन्यवाद की मी आता पूर्णत्व स्वीकारत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला आत्मस्वीकृतीकडे नेत आहात. आणि मी स्वतःला आणि सर्वांना माफ करतो ज्यांनी स्वतःला कमी समजले. हे माझ्या परंपरेतील जगण्याच्या जुन्या पद्धतींनो. माफ करा की मी तुम्हाला अजूनही आवश्यक समजले. क्षमा करा की मी जीवनाच्या प्रवाहावर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद की आता सहजता आणि विश्वास वाढत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही कधी काळी संरक्षण दिले. मी स्वतःला आणि सर्वांना माफ करतो ज्यांनी सुरक्षिततेसाठी संघर्ष केला. हे माझ्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या राग आणि नाराजी. सॉरी की मी तुम्हाला पुढे नेले. क्षमा करा की मी क्षमेची निवड केली नाही. धन्यवाद की मी आता प्रेमाच्या या साखळ्या विरघळत आहेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला मर्यादा आणि स्वाभिमान शिकवला. मी स्वतःला आणि सर्वांना माफ करतो ज्यांनी वेदनेतून प्रतिक्रिया दिली. हे माझ्या पूर्वजांनो, ज्ञात आणि अज्ञात सर्व पूर्वजांनो. सॉरी की मी तुमच्या वेदना, भीती, अभाव, संघर्ष आणि अपूर्ण स्वप्नांचे ओझे वाहत राहिलो. क्षमा करा की मी हे सर्व माझे भाग्य समजले. धन्यवाद की आजपासून उपचार, मुक्ती, प्रेम, समृद्ध आणि आशीर्वाद संपूर्ण वंश परंपरेत प्रवाहित होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझ्या अस्तित्वाचे मूळ आहात. मी स्वतःला, तुम्हाला आणि सर्व कथेत सहभागी असलेल्या प्रत्येक आत्म्याला पूर्णपणे माफ करतो. हे माझ्या वंश परंपरेतील फेल झालेल्या, रिजेक्ट झालेल्या आत्म्यांना. क्षमा करा की मी तुमच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष केले. माफ करा की मी तुमच्या वेदनांना मान्यता दिली. आणि धन्यवाद की तुम्ही प्रेमाने पहिले जात राहिलात. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही आमच्या कुटुंबाच्या कथेत महत्त्वाचे आहात. मी तुम्हाला आणि त्या सर्वांना माफ करतो जे कोणी फेल झालेत आणि ती स्मृती आम्हाला दिली, कारण तुम्ही तुमच्या परीने बेस्ट करत होतात. ही माझ्या परंपरेतील अपूर्ण शोकांनो. सॉरी की मी तुम्हाला अजूनही मनात धरून ठेवले. क्षमा करा की मी तुम्हाला वाहून जाऊ दिले नाही. धन्यवाद की आता दुःख प्रेमात विरघळत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही प्रेमाची खोली दाखवली. मी त्या सर्व शोकांना, त्या सर्वांना माफ करतो जे कोणी शोकांमध्ये बुडाले होते. ही माझ्या परंपरेतील असुरक्षिततेच्या भावना. सॉरी की मी जगाला धोकादायक समजलो. क्षमा करा मी सुरक्षिततेची अनुभूती विसरलो. धन्यवाद की आता माझ्या प्रत्येक पेशीत सुरक्षितता जागृत होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला जागृत केलेत. मी स्वतःला आणि इतरांनाही माफ करतो. ही माझ्या वंश परंपरेतील आत्मनकाराच्या पॅटर्न्स आणि सवयी. माफ करा मी स्वतःला स्वीकारले नाही.
क्षमा करा, मी स्वतःवर प्रेम करण्यास उशीर केला. धन्यवाद की आता आत्मस्वीकृती फुलत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण मी जसा आहे तसा पूर्ण आहे. मी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करत आहे ज्यांनी कोणी हे फेस केलं. हे आमच्या परंपरेतील संघर्ष, स्ट्रगल आणि कॉन्फ्लिक्ट्स. सॉरी की मी तुम्हाला यशाचा एकमेव मार्ग समजलो. क्षमा करा की मी सहजतेवर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद की आता कृपा प्रवाह माझ्या जीवनात येत आहे. थँक्यू की तुम्ही मला चिकाटी शिकवलीत. मी त्या सर्वांना माफ करतो ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला आणि या गोष्टींना सामोरे गेलेत. हे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या तुटलेल्या नात्यांना सॉरी की मी विभक्ततेच्या कथा पुढे नेल्या. क्षमा करा की मी प्रेमापेक्षा संरक्षण निवडले. धन्यवाद की आता जोडणी आणि समजूत निर्माण होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला प्रेमाचे मूल्य शिकवलीत. मी स्वतःला आणि त्या प्रत्येकाला माफ करते ज्यांनी नाते तोडलेत. हे माझ्या वंश परंपरेतील आत्मत्यागाच्या पद्धतींनो सॉरी की मी स्वतःला विसरलो. क्षमा करा की मी माझ्या गरजा कमी लेखल्या. धन्यवाद की मी आता स्वतःचाही सन्मान करत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही प्रेमासाठी सर्वस्व दिले. मी स्वतःला आणि त्या सर्वांना माफ करत आहे ज्यांनी अनेक त्याग केलेत. हे माझ्या वंश परंपरेतील कर्माच्या बंधनांनो, त्या वाईट अनुभवांनो आणि त्या वाईट मेमरींनो, स्मृतींनो सॉरी की मी तुम्हाला अनंत काळ वाहू दिले. क्षमा करा की मी तुमची मुक्ती स्वीकारली नाही. धन्यवाद की आता सर्व धडे प्रेमाने पूर्ण होत आहेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही आत्मविश्वास घडवलात. मी त्या सर्वांना माफ करत आहे आणि स्वतःलाही माफ करत आहे. हे माझ्या वंशातील सर्व वेदनांनो सॉरी की मी तुम्हाला शत्रू समजले. क्षमा करा मी तुमचा संदेश समजून घेतला नाही. धन्यवाद की आता मी तुमच्या मागील प्रेमाची जाणीव होत आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला जागृत केलेत. थँक्यू. हे प्रिय दिव्य निर्माता, पूर्वजांनो आणि माझ्या प्रिय आत्म्या, माफ कर की मी वेगळेपणाचा अभाव, भीती, संघर्ष, दुःख यांना अंतिम सत्य मानलं. मला क्षमा करा की मी माझ्या रक्तात वाहणाऱ्या दिव्य प्रेमाला विसरलो. आणि धन्यवाद, आज सर्व पिढ्या, सर्व स्मृती, सर्व वेदना आणि सर्व अपूर्ण कथा प्रेमाच्या प्रकाशात विलीन होत आहेत. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझ्यात आणि मी तुमच्यात आहे. मी स्वतःला, माझ्या पूर्वजांना, माझ्या कुटुंबाला आणि संबंधित सर्वांना पूर्णपणे माफ करतो. हे दिव्य निर्माता, जे काही मी जाणतो आणि जे काही मला माहीत नाही, जे काही आठवते आणि जे काही मी विसरलोय, जे काही माझे आहे आणि जे काही पिढ्यानपिढ्या माझ्याकडे आले आहे, ते सर्व आता तुझ्या प्रेमाच्या प्रकाशात मी समर्पित करतो. माझ्या रक्तातील, माझ्या पेशीतील, अवचेतन मनातील, बुद्धीतील, आठवणीतील, माझ्या आत्म्यातील, माझ्या वंश परंपरेतील सर्व वेदना, दुःख, भीती, लज्जा, अपराधीपणा, अभाव, संघर्ष, राग, नकार, तुटलेपणा आणि अपूर्ण कथा, या सर्व निगेटिव्हिटींना आणि अशा सर्व प्रकारच्या निगेटिव्हिटींना आता प्रेमात रूपांतरित कर. आणि थँक्यू त्यांना प्रेमात रूपांतरित केल्याबद्दल. जिथे भीती होती तिथे विश्वास निर्माण होऊ दे. जिथे दुःख होते तिथे शांती निर्माण होऊ दे. जिथे अभाव होता तिथे समृद्धी निर्माण होऊ दे. जिथे विभक्तता होती तिथे प्रेम निर्माण होऊ दे. आजपासून मी या विभक्ततेला आणि या दुःखांना, या निगेटिव्हिटीचा वारसदार मी नाही, या वेदनांचा वारसदार मी नाही. मी त्या सर्वांना प्रेमाने सोडत आहे, रिलीज करत आहे, कारण मी प्रेमाचा वारसदार आहे. आजपासून मी संघर्षाचा वाहक नाही, तर मी कृपेचा वाहक आहे. आजपासून मी जुन्या कथांचा कैदी नाही, तर नवीन चेतनेचा निर्माता आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माझ्या सर्व पूर्वजांना आणि माझे सर्व वंश परंपरा, आय एम सॉरी, प्लीज फॉरगिव्ह मी. थँक यू अँड आय लव्ह यू. आय एम सॉरी, प्लीज फॉरगिव्ह मी. थँक यू अँड आय लव्ह यू. I am sorry. Please forgive me. Thank you and I love you. I am sorry.
Please forgive me. Thank you and I love you. I am sorry. Please forgive me. Thank you and I love you. Thank you.